नमस्कार मित्रांनो, मी संतोष सुतार या शॉर्ट फिल्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय। या ठिकाणी आज मी जनावरांना पाती आणण्यासाठी गेलो होतो। म्हणजे जे ऊसाच्या पाती असतात त्या पाती वाढ म्हणजे म्हणतो ते आणण्यासाठी गेलो होतो। आणि जात असताना वाटेमध्ये मला भांडण चालू असलं दिसलं रस्त्यामध्ये। आणि समोरच हा आमच्या गावामध्येच आणि समोरच हा जो पक्षी आहे याचं नाव मला माहिती नाही आहे, मात्र समोरच हा जो पक्षी आहे हा पक्षी तिथं तडफडत पडतेला दिसला। त्यानंतर मी त्याला तिथून उचलण्याचा प्रयत्न केल्यानंतर तो मला चावण्यासाठी प्रयत्न करू लागला, चावा घेण्यासाठी प्रयत्न करू लागला। मात्र मी त्याला तिथून उचललं आणि गाडी किंवा वाहनांमध्ये जाऊ नये यासाठी मी त्याला तिथून उचलून त्याला थोडंसं पाणी वगैरे देण्याचा प्रयत्न केला। मात्र नुकताच पाऊस झाल्यामुळे तो पूर्णपणे भिजलेला होता आणि त्याला मी पाहिलं, पाय वगैरे चेक केले पण पायाला खूप मोठ्या नक्की आहेत मित्रांनो, दिसत असतील तुम्हाला। तरी पण मी पकडलेला आहे, थोडंसं मला ओरबडलेलं आहे, चावलेलं देखील आहे। पण आपण असे जे मला हा पक्षी दुर्मिळ आहे, याचं नाव मला काय माहिती नाही। तुम्हाला जर याचं नाव जर माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। आणि अशा पद्धतीने जर असे पक्षी जर प्राणी जर आपल्याला दिसत असतील तर यांची आपण एक जबाबदार नागरिक म्हणून यांची काळजी घेणं गरजेचं आहे, लक्षात घ्या। आणि आपण पक्षीप्रेम आणि नुसतं प्राणीप्रेम म्हणून चालणार नाही, तर प्रत्यक्षात ते आपण उतरवायला पाहिजे। तर हा पक्षी मित्रांनो मी याला पुन्हा सोडून देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला उडताच येत नाही। म्हणजे पायांचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे। मला जर मी त्याला जर खायला वगैरे हे करून आतूनमधून त्याला आता हे करून आणलं, जेवढं मला प्रथम उपचारामधलं जेवढं माहिती आहे त्यातलं बऱ्यापैकी मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे। थोडा वेळ मी याला आता घरीच ठेवणार आणि परत सोडून देणार, याला बघणार आहे मी तुमच्या समोरच मी दाखवतो। याला सोडल्यानंतर चालता फारसं येत नाही आहे, मात्र इथं सोडलं तर इथे इतर पक्षी आहेत किंवा जे प्राणी आहेत, कुत्री वगैरे गावामध्ये असतात ती त्याला हे करतील, त्यामुळे मी थोडंसं रिस्क घेत नाही। पण माझ्या ह्याच्यात मी याला सोडायचा प्रयत्न करतोय, थोडं वेळ बघूया। आपण बघू शकताय त्याला उडता येत नाहीये। चल, बऱ्यापैकी मी याच्याविषयी माहिती जमा करेन आणि जर याला जर नाही उडता आलं किंवा आज जर हा उडून जर नाही गेला तर याला मी 100% याच्याविषयी माहिती मिळवून एखादा जर पक्षीतज्ञ असेल किंवा एखादा जर या बऱ्यापैकी माहिती असणारा व्यक्ती असेल त्याला मी 100% याला दाखवीन किंवा त्याच्या स्वाधीन करेन। तो जरा प्रयत्न करतो। आपल्याकडे कावळा जो असतो त्या कावळ्यासारखी आणि कोकळ्यासारखी याची चोच आहे आणि पाठीमागं जर आपण बघितलं तर त्याचे जे पंख आहेत ते थोडेसे लांब आहेत। पाठीमागं त्याची जी टेल आहे, शेपूट आपण म्हणतो, ती देखील लांब आहे, बघू शकताय। थोडाफार मला रिस्पॉन्स देत आहे। मी खूप प्रयत्न करत आहे त्याला उडवण्यासाठी, मात्र तो जात नाही। आणि आपण बघता इकडे इतर जे पक्षी किंवा प्राणी आहेत ते प्राणी त्याला मारून टाकतील असे वाटायला लागले। बहुतेक त्याच्या पंख तर चांगली मला वाटली, मी पाहिल्यानंतर पायांनाच इजा झालेली असावी कदाचित, काहीतरी झाले, त्याशिवाय तो असं करणार नाही। त्याला मी प्रेमाने हे करत असल्यामुळे तो थोडासा रिस्पॉन्स मला पण देत आहे। छान, ते पंख ओली झाल्यात, नुकताच पाऊस पडला आपल्या इथे, त्यामुळे थोडंसं तो बितरलाय देखील। चांगला चावा घेतलेला आहे, त्याला मी उडवण्याचा प्रयत्न करत होतो। इथे जर तसं सोडून द्यावं म्हटलं तर कुत्री जे असतात, भटकी कुत्री किंवा इतर पक्षी त्याला त्रास देणार। खूपच चावला आतमध्ये, अरे बापरे, रक्त आलं। असू दे,
त्याचं नाव मित्रांनो मी गुगलवरती सर्च केल्यानंतर मला भेरा असं मराठीमध्ये नाव त्याचं मिळालं. हिंदीमध्ये त्याला टकाचोर असं म्हणतात आणि संस्कृतमध्ये कराईका असं त्याचं नाव आहे. तर इंग्रजीमध्ये त्याला रुफस ट्री पी असं म्हणतात आणि शास्त्रीय नाव आहे मित्रांनो डेंड्रोसिटा वागाबुंडा असं त्याचं नाव आहे. आणि वर्गीकरण तो जो आहे तो डेंड्रोसिटा या वर्गीकरणामध्ये येतो आणि त्याचा साधारणतः आकार जो आहे जवळजवळ 23 सेंटीमीटर इतकी लांब त्याची शेपटीसह तो सुमारे 50 सेंटीमीटर आकाराचा असा आहे. लक्षात घ्या, ही एक ट्रिपी आहे जी मूळ भारतीय उपखंडातील आणि आग्नेय आशियाच्या लगतच्या भागामध्ये हा कावळा कुटुंबातील एक सदस्य आहे असं मानलं जातं. खास करून हा जो पक्षी आहे हा कीटकभक्षी आहे. त्याचबरोबर इतर देखील तो अन्न म्हणून स्वीकारतो. सामान्यतः खुला स्क्रब, कृषी क्षेत्र म्हणजे शेती, जंगले तसेच शहरी भागांमध्ये आढळतो. इतर कोर्विड्स प्रमाणे ते अतिशय जुळवून घेणारे सर्व भक्षी तसेच आहार देण्यामध्ये संधिसाधू आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हे सर्व करत असताना मला फारसं या पक्ष्यांच्या विषयी माहिती नाही. मात्र मला तो सापडल्यानंतर मला त्याला निसर्गामध्ये पुन्हा सोडायचा आहे. मात्र मी तसा त्याला सोडू शकत नाही. त्याचं कारण म्हणजे तो त्याला उडताच येत नाही आहे. त्यासाठी मित्रांनो मी बऱ्याच ठिकाणाहून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आणि माहिती मिळवत असताना मला कडगावमधील आपले प्रमोद कुंभार सर यांच्याकडून पक्षीमित्र जे सचिन शिंगारे जे आहेत सांगलीचे यांच्याशी माझा फोन झाला आणि या सर्वांच्या सहकार्यातून त्याला मी चांगल्या पद्धतीला मी ट्रीटमेंट देत आहे. तो लवकरच बरा होईल. मित्रांनो आपण बघू शकताय त्याला मी बाहेर सोडण्यासाठी घेऊन आलो होतो. मात्र तो थोडीशी कासेना भराच्या घराच्या पाठीमागे आलेला आहे. अजूनही त्याला नीट उडता येत नाही. मात्र निश्चित नमस्कार मित्रांनो, सकाळपासून ते आत्तापर्यंत म्हणजे जवळजवळ आता मला वाटतं संध्याकाळचे 6चा टायमिंग असेल. म्हणजे 6 वाजायला आलेले आहेत. 5:30 पावणे 6चा टायमिंग आहे. दिवसभरामध्ये अनेक फोन कॉल झालेत, अनेक जणांना फोन कॉल केलेत. कारण की मला देखील माहिती नव्हतं की त्या पक्षाला कशा पद्धतीने त्या पक्षाची जी काही ट्रीटमेंट आहे ती करावी लागेल किंवा ही मला माहिती नव्हतं. त्यामुळे मी त्याला पकडून घरामध्ये सेफ असं ठेवला होता आणि त्याला खायला वगैरे दिलं. पण त्यानं काही खाल्लं पण नाही कारण मला त्याच्याविषयी माहिती नव्हती. नंतर मी इंटरनेटवरून बरीचशी माहिती उपलब्ध केली. त्याचबरोबर अनेकांचे फोन नंबर्स वगैरे मिळवले जे पक्षीप्रेमी आहेत, पक्षीमित्र आहेत. अशांना कॉल करून म्हणजे सरांच्याकडून चांगल्या पद्धतीने मला माहिती देखील मिळाली बऱ्याच जणांच्याकडून आणि त्या माहितीच्या आधारे मी त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट केली. आणि एक समाधान म्हणावं लागेल की आमच्या घराच्या पाठीमागे जी काही परडा आहे तुम्ही बघू शकता, बांबू आहेत, संपूर्ण बांबू आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतीची झाडं वगैरे या ठिकाणी आहेत, वनस्पती आहेत. याच्यामध्ये त्याला मोकळं सोडण्यासाठी मी आलो होतो. थोडाफार तो पहिल्यांदा थोडंसं त्याने हालचाल केली, मात्र उडता नाही आलं. मात्र शेवटच्याला ट्राय असं मी त्याला करत होतो, कमॉन म्हणत होतो. आणि त्या ठिकाणी कॅमेरावाला कोण नसल्यामुळे शक्यतो कॅमेरा जास्त घेऊ शकलो नाही. आणि शेवटी काय असे ना थोडंसं त्यानं पुश केलं, पंख पसरले आणि तो भुर्र निघून गेल्यानंतर थोड्या अंतरावर गेल्यानंतर तो खाली पुन्हा आला. मला वाटलं आता त्याला अजून खाली पडतो की काय आणि त्याला आणखीन पुन्हा इजा होती की काय. मात्र त्याने स्वतःला सावरलं आणि एका वेलीवरती जाऊन बसला. तिथून पुढे मी पुन्हा म्हटलं इथून पुन्हा बघूया, पुन्हा एकदा आणखीन तो ट्राय करतो का. तर त्याने पुन्हा एकदा मी तिथं वेल थोडीशी हलवण्याचा प्रयत्न केला. त्याने ट्राय केलं, त्याने नॉनस्टॉप मागे न बघता टाटा बाय बाय करत मनसोक्त असा निघून गेलाय. म्हणजे एक समाधान, मला ही एक समाधान वाटलं की अत्यंत चांगल्या पद्धतीने तो गेलेला आहे. त्याला त्याच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा आणि आपल्याला तो चांगल्या पद्धतीने आशीर्वाद देखील चांगल्या पद्धतीने देऊन गेलेला असेल. कारण की आपण प्राण्यांच्या बाबतीत देखील अशा पद्धतीने राहायला पाहिजे. जितकं प्रेम आपण आपल्या घरातील कुटुंबातील व्यक्तींच्या विषयी करतो किंवा आपलं प्रेम असतं तसंच प्राण्यांच्या बाबतीत देखील असायला पाहिजे. मी काही मोठेपणासाठी वगैरे हा व्हिडिओ आजचा बनवलेला नाही, पण सहज आजचा हा पक्षी आपल्याला आपण काय जाणून त्याला पकडलेलं नव्हतं, सापडला. त्याच्यावरती आम्ही चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट केली. घरातील आमच्या लोकांनी देखील त्याला चांगल्या पद्धतीने घरातले सदस्य असल्यासारखं त्याला खाऊ पिऊ घातलं
आणि तो आता मनसोक्त असा तो निघून गेलेला आहे. खूप समाधान वाटतंय. ठीक आहे बेटा, इकडे चल, इकडे चल. हे इथे एक आमचा आणखीन एक खोळा आहे. आजच्या संपूर्ण मोहिमेमध्ये हा देखील कार्यकर्ता माझ्यासोबत होता बघा. असतो असं काहीतरी आणलं, गाय वगैरे जर सोडली तर गायीच्या पाठोपाठ गायीला आवरण्यासाठी पुढं पळत असेल तर गायीला सांभाळण्यासाठी किंवा आवरण्यासाठी पुढे पळतो. तिच्यावरती रोखून भोंकायला सुरुवात करतो. इकडे वेगळे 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 वेगळे. तर हा देखील आहे. हे देखील असंच जखमी अवस्थेत सापडलं होतं लहान असताना. खूप प्रेम करतो माझ्यावरती, खूप चांगला कपचक. तर प्राण्यांच्या बाबतीत आपण जर त्यांना प्रेम जर दिलं तर तीच देखील आपल्याला असं प्रेमाने वागवतात. आता हा घरी आल्याबरोबर माझ्या अंगावरती वगैरे चढतो. म्हणजे आता खूप मोठा झाला आहे. त्यावेळी लहान असल्यापासून आपण त्याला एक घरातल्यासारखा, एखाद्या घरातल्या सदस्यासारखा आपण त्याला सांभाळलेलं आहे आणि खूप चांगला आहे. बरेच मोहिमा पार करून आलेला गडी आहे. बऱ्याच ठिकाणी लागून घेऊन वगैरे एका डोळ्याला स्वाद लागला. त्यावेळी देखील मी त्याला चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट त्याची केली, त्याला वाचवलं. बरेच आणखीन काहीतरी खाल्लं होतं त्याच्यातून वाचवलं. बऱ्याच वेळा कोणतरी आणखीन त्याला दगड वगैरे मारले होते. लहान असताना कुत्र्यांतर पूर्णपणे त्याला असं पाय वगैरे हे करून ठेवले होते, त्यातूनही त्याला वाचवलं. म्हणजे गडी आपला सेफ आहे आता, चांगला. बघू शकताय इथं एक, हे दुसरं एक खुळ आहे. हे बघा, हे एक आहे, जुडे आहे. अंगावर यायचं नाही. इथं एक आहे. ही दोघं जण आहेत. आपण पाळलेलं नाही, असंच आलेलं आहे. त्याच्या पायाला तशी जखम झालेली आहे. त्याला हळद वगैरे आणि जखमीवरती क्रीम लावली.